रात्री दादाच्या खोलीतून वहिनीचा वेगळाच आवाज येत होता. तो आवाज ऐकून वहिनीच्या बहिणीला सर्व समजलं. तिने मला ते सांगितलं आणि नंतर वहिनीची बहीण आणि मी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. खूप दिवसानंतर वहिनीची बहीण आमच्या घरी आली होती. ती मेडिकल कॉलेजला होती. तिचं नाव श्रेया. दिसायला तर ती सिनेमातील नटीसारखी दिसायची. ती शिकायला बाहेरच होती. माझ्यासोबत तिचं चांगलंच जमायचं. माझं नाव योगेश. मी इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाला आहे. अगोदर तर वहिनीची बहीण श्रेया मला बोलली होती की मेडिकललाच प्रवेश घे, पण मला इंजिनिअरिंग करायची होती, त्यामुळे मी तिथे प्रवेश घेतला. श्रेया माझ्यापेक्षा मोठी होती. जवळपास 4-5 वर्षांनी मोठी असेल ती माझ्यापेक्षा. ती तर सुंदर होतीच आणि मी पण थोडाफार सुंदर होतो. एकदा तर श्रेया मला म्हणाली, योगेश, तू जर माझ्या वयाचा असता तर मी तुझ्यासोबतच लग्न केलं असतं. वहिनीची बहीण जेव्हा मला असं बोलली होती तेव्हापासून मला तर तिच्यावर जणू प्रेमच झालं होतं. आता ती खूप दिवसानंतर घरी आली होती. घरी दादा, वहिनी आणि मी तिघेच होतो. रात्रीचे जेवण वगैरे झाल्यावर वहिनी आणि दादा त्यांच्या खोलीत गेले. मी आणि श्रेया थोडा वेळ टीव्ही बघत बसलो होतो. दादाची खोली हॉलच्या जवळच होती. थोड्या वेळाने आम्हाला दादाच्या खोलीतून वहिनीचा वेगळाच आवाज आला होता. मी वहिनीच्या बहिणीला सांगितलं, असा आवाज काय येत आहे? तेव्हा ती मला म्हणाली, अरे तुला नाही समजणार ते, तू चल आपण तुझ्या खोलीमध्ये जाऊया. नंतर श्रेया आणि मी माझ्या खोलीत गेलो आणि तिने मला सांगितले की तो आवाज काय येत होता. आणि नंतर वहिनीची बहीण आणि मी, मला तेव्हा समजलं होतं सर्व काही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.